आपण आज करणार आहोत मसाले भात. हा जो मसाले भात आहे याची बघा एक टिपिकल अशी चव असते जी लग्नातल्या पंक्तीत असते किंवा एखादा देवाचा भंडारा असतो त्यावेळेस असते. तर ही चव कशामुळे येते तर त्याच्या सिक्रेट मसाल्यामुळे, आणि हाच मसाला आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपण सुरुवात करूया. हा जो मसाला आहे तो आपण भाजून घ्यायचा नाहीये. जर मसाले भाजलेत तर त्याचा गरम मसाला होईल. तर मसाले भाताची टिपिकल टेस्ट येण्यासाठी आपण सगळे मसाले कच्चे वाटून घेणार आहोत. इथे 2 टीस्पून हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 मोठे दालचिनीचे तुकडे घेतलेत, 2 स्टार फूल घेतलेले आहेत, 2 जायपत्री घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून दगडफूल घेतलेला आहे, 2 टीस्पून बडीशोप, 2 टीस्पून शहाजिरं घेतलंय. इथे 4-5 लवंगा आहेत आणि 7-8 काळी मिरीचे दाणे आहेत आणि पाव कप धणे घेतलेले आहे. हा सगळा मसाला आता आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. ह्याचं तुम्ही टेक्स्चर बघा, हा इतका बारीक आपण वाटून घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा हा मसाला एअरटाईट डब्यात ठेवू शकता. 2 ते 3 महिने स्टोअर करता येतो. जर जास्त टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आता पटकन आपण मसाले भात करायला घेऊया. कुकरच्या पॅनमध्ये साधारण 2 ते 2.5 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. आता ह्याच्यात 1 टीस्पून एवढी राई घालून घेऊया. ह्याच्यात मी कढीपत्त्याची 15-20 पानं घालणार आहे. तमालपत्राची 3-4 पानं घालून घेऊया. त्यानंतर इथे मी 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करूया. अर्धा टीस्पून हिंग घालूया. इथे मी अर्धा कप तोंडली बारीक उभी चिरून घेतलेली आहेत, अर्धा कप मटार आहे आणि अर्धा कप गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यात साधारणतः पाव कप काजू घालून घेते. 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे. 1.5 टेबलस्पून किसलेलं आलं घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. आलं घालून सुद्धा छान परतून घ्यायचे. आल्याचा जो वास आहे तो सगळ्या भाज्यांना छान लागला पाहिजे. इथे आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो 2 चमचे मसाला मी यात घालणार आहे. अर्धा टीस्पून हळद आणि 2 टीस्पून लाल तिखट. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया. आता यात घालूया चवीप्रमाणे मीठ. 1 मीडियम असा गुळाचा खडा घेतलेला आहे. इथे 2 कप तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. मसाले भाताला लॉंग ग्रेन तांदूळ नाही वापरायचा. इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तूप घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून हे सगळं मिक्स करायचंय. आणि आता इथे 2 कप तांदूळ होते म्हणून मी 4 कप एवढं पाणी घालणार आहे. कोणताही भाताचा प्रकार करताना, मसाले भात, पुलाव, काहीही म्हणा, आपण नेहमी त्या पाण्याची टेस्ट करायची आणि जर का तिखट मीठ काही कमी जास्त असेल तर ते घालू शकता. तर आता याला छान उकळी आलेली आहे. मी कुकरचं झाकण बंद करते आणि 2 शिट्या करून घेते. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून पाहूया. मसाले भात छान मोकळा झालेला आहे. रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया. अशा प्रकारे गरमागरम मसाले भात आणि त्याचा सिक्रेट मसाला सुद्धा तयार आहे. हा मसाले भात तुम्ही अगदी नैवेद्यासाठी करू शकता किंवा घरी सहज पाहुणे आले तरी सुद्धा झटपट करू शकता. तर नक्की करून पाहायचं आहे.
आणि हा जो मसाला आहे तो तुम्ही कोणत्या कोणत्या भाज्यात वापरणार आहात ते सुद्धा मला सांगा. तर अशा छान छान पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.